सगळेजण जमले ते म्हणजे आमच्या पेडणे मांद्रे मतदारसंघाचे आमदार जित भाई आरोलकर यांच्या फुडाकारा सकयल हांगासर पेडणे मतदारसंघाचे माजी आमदार तसेच मोगो पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून जेंका ओळखले गेले आणि शेवटपर्यंत जे शिवा सारखे निर्भय जगले असे कैलासवासी परशुराम कोटकर यांच्या स्मृतीक उजाळो दिवपाक तसोच जिल्हा पंचायतीच्या निवडणुकी भितर जे आयज पेडणे तालुक्या भितर यश संपादन जाला तो विजय आम्ही आज त्यांना अर्पण करपा खातीर हांगा सगळेजण हांगासर तुम्ही सगळे जमल्यात त्याबद्दल आमचे सगळ्यांचे पहिली सुरुवातीक स्वागत करता। परशुराम नावातच संघर्ष आहे, परशुराम नावातच संघर्ष आहे, अन्यायाशी लढणारी धार आहे, मातीसाठी उचललेली तलवार आहे आणि माणुसकीची अढळ उंची आहे। जीत नावातच विजय आहे, जीत नावातच विजय आहे, पण तो गर्वाचा नाही, तो संयमाचा, श्रमाचा आणि गुरुच्या शिकवणीतून उमललेला। एक होता वाट दाखवणारा, दुसरा होता ती वाट चालणारा, एक होता अनुभवाचा डोंगर तर दुसरा होता विश्वासाने उभा राहणारा। परशुराम म्हणायचा थांब आणि जीत समजायचा का थांबायचं आहे। परशुराम म्हणायचा आता बोलू नको आणि जीत ऐकायचा कारण समजून। हे नातं पदाचं नव्हतं, हे नातं राजकारणाचंही नव्हतं, हे नातं होतं शब्दाविना समजणारं, हक्काचं पण अपार आदराचं। आज परशुराम देहाने नाही पण त्यांची धार अजूनही जिवंत आहे आणि जीत आज तो जिंकतो आहे, कारण त्या परशुरामपणाची ताकद त्याच्या प्रत्येक निर्णयात वाहते आहे। एक गेला म्हणून नातं संपत नाही, कारण गुरु गेले तरी शिष्याच्या पावलात त्यांचा आवाज कायम राहतो। परशुराम आणि जीत ही दोन नावे नाहीत तर ती एकच परंपरा आहे, असे आमचे कैलासवासी परशुराम कोटकर आणि आमदार जित आरोलकर यांचे नाते। आम्ही सगळ्यांनी जिल्हा पंचायती निवडणुकीचे यश आम्ही सगळ्यांनी पळयले। जायते गोयच्या वेगवेगळ्या भागांनी सगळ्यांनी गुलाल आपल्या माथ्याक लावून विजयोत्सव साजरो करताना पळयलो, पण त्या विजया भितर पेडणे तालुक्या भितर मांद्रे मतदारसंघाचो आमदार खंयच आमकां दिश्टी पडूंक ना। त्याचे कारण जे आसा हे व्हिडिओ तर्फे आणि एक भावनिक लेखाच्या माध्यमांतल्यान आमदार जित आरोलकरान सगळ्या गोंयकारां फुडें स्पश्ट केले। म्हाका दिसता की आज मनीस खंयच्याय जरी उंचीर पावलो जाल्यार त्या उंचीर पावयता आसतना जेणी आपणाक मदत केल्या किंवा जेणे आपलो मार्ग दाखयला असो मार्गदर्शक गुरु जेका मेळटा तेका केन्नाच विसरपाक जायना आणि आपले पांय जमनीर दवरून सातत्यान काम करप। आणि म्हाका दिसता की एक व्हडली शिकवण हांव म्हणटलो की गोंया भितर मांद्रे मतदारसंघाचे आमदार ते म्हणजे जित आरोलकर यांच्यांनी दिली, कारण आज आपल्या निवडणुकी भितर यश संपादन आम्ही केले किंवा राजकारणात आपण जरी व्हडलो जालो तर त्या राजकारणात आपणाक जेणे घडयलो तो म्हणजे गुरु आणि तोच आपलो मार्गदर्शक, त्याची याद सदैव स्मरणात रावप हे आपले कर्तव्य आसा। आणि ही जाणीव दवरून म्हाका दिसता की जित भाई आरोलकरान हो जो विजय जो आसा हो आज तांकां अर्पण करपा खातीर आयज हो आदरांजली कार्यक्रम हांगासर आयोजीत केल्लो आसा। तर हांव ह्या कार्यक्रमात नवनिर्वाचित जिल्हा पंचायत सदस्य जे आसात हे हरमल जिल्हा पंचायत सदस्य राधिका पालयेकर, मुर्जी जिल्हा पंचायत सदस्य तारा हडफडकर, धारगळ जिल्हा पंचायत सदस्य श्रीकृष्ण उर्फ नानू हरमलकर, त्याचबरोबर तोरशे जिल्हा पंचायत सदस्य राघोबा कांबळी आणि त्याचबरोबर एक युनिकनेस या कार्यक्रमाचे एक वेगळेपण, एक वैशिष्ट्य म्हणजे कितें, कारण ह्या जिल्हा पंचायती निवडणुकी बरोबर जे निवडून आयल्या त्याचबरोबर ज्यांच्यानी ही निवडणूक कंटेस्ट केली, ज्यांका उमेदवारी मिळाली आणि ज्यांच्यानी आपल्या पद्धतीन ह्या निवडणुकीक राहून आपले अस्तित्व जे आसा हे लोकां भितर दाखयले असे सुद्धा बाकीचे उमेदवार सुद्धा ह्या आदरांजलीच्या कार्यक्रमाक उपस्थित आसात। म्हाका दिसता की एक वेगळ्या पद्धतीचो संगम आयज एक पेडणेकार म्हणून आम्ही सगळेजण उपस्थित आसा। हांगा जात पात धर्म पक्ष भेद प्रांत काय ना, फक्त आम्ही एक पेडणेकार आणि एक आमचो परशुराम कोटकर जो आसा हो पक्षनिष्ठा आणि मूल्यांचो विचार असलो आणि म्हाका दिसता की त्याच विचारान जित भाई आरोलकरांच्या फुडाकारा सकयल आम्ही सगळेजण हांगासर जमल्यात। हांव तुमच्या सगळ्यांच्या मनाक काळजांतल्यान स्वागत करता। आमचे पेडणे नगरपालिकेचे नगराध्यक्ष विशाखा गडेकर आणि अन्य सगळेजण हांगासर उपस्थित आसात आणि सगळ्यांक विनंती करता की या कार्यक्रमाच्या सुरवातीक जे आसा हे परशुराम कोटकरांच्या प्रतिमेक पुष्पहार अर्पण करचे आणि दीप त्याच्या फुडें लावून त्याच्या ज्यो आठवणी ज्यो आसात ह्यो अमर करच्यो आणि हो जो विजय जो आसा जिल्हा पंचायत सगळ्या निवडणुकीचो तो विजय जो आसा हो भावनिकरित्या तांकां अर्पण करचो। थंयच बरें
मधून सायकल चला बाय सायडिंग ओके. चेअरपर्सन पाठ करणार का? येस. सायडिंग राहून करा. देवकार्य करू. आता अवमागता आमचे पेडण्याचे आमचे सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार उमेश गाठ जे परशुराम खोडकरांचे खूप जवळचे त्यांचे संबंध असले की त्यांच्यानी आपले मनोगत व्यक्त करून त्यांच्या आठवणी उजवून येस ओके. नमस्कार. सर्वप्रथम मी जीत साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी हा त्यांच्या आठवणींचा उजाळा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी जास्त बोलणार नाही की परशुराम आमच्यासाठी काय होते सगळ्यांना माहीत आहे. फक्त एक गोष्ट त्यांच्याबाबत सांगायची म्हणजे जे आता जीत साहेबांनी केलेलं आहे की इथे सगळे उमेदवार आहेत. हे म्हणजे काही जे निवडणुकीला आता आमच्या कृष्णाने सांगितलं ज्यांना गुलाल लागला आणि गुलाल लावला नाही असे सुद्धा उमेदवार माणसं या ठिकाणी सगळे उपस्थित केले आहेत. आणि ही परशुराम खोडकरांची एक खास शैली होती की कितीही एखादा माणसामध्ये गैरसमज झाल्यानंतर अनेक पंचायतीवर अविश्वास ठराव ज्यावेळी यायचे ते आमदार असताना मग त्यांना कसं सगळ्यांना एकत्र करून ते बारगळायचंय ही कला परशुराम खोडकरकडे होती. आणि याबाबत माझाही सरपंच पद त्याच गुणामुळे गेलेलं होतं. एवढी तयारी केलेली होती की मला सरपंच नको पण माझा म्हणून तू राहा म्हणून सांगितलेले परशुराम खोडकर असं अनेकांच्या जीवनामध्ये घडलेलं होतं. आणि हा एक माणूस असा पद्धतीचा होता की ज्याने कधी 1 रुपया कुठे कमाई केलेली राजकारणाचा भाग घेऊन कमाई केलेली नव्हती. आणि अनेक लोक आम्हाला म्हणायचे की तुम्ही परशुराम खोडकर बरोबर राहता तो भिकारी तसं तुम्ही भिकारी राहणार. पण आज आमच्याकडे जी श्रीमंती आहे म्हणून जीत साहेबांसारखा एक आमदार आमच्या पाठीवर हात ठेवतो हे देवतुल्य माणूस. आता म्हणजे इथे बोलायचं की नाही हे या कार्यक्रमात मला वाटत नाही. परंतु आज एका व्यक्तीला जीवनदान देताना किती प्रयत्न करायचे किती त्याला मदत करायची याबाबत एक देवाला सुद्धा प्रश्न पडला असेल. कारण कीर्ती शिलेदारचं एक गाणं आहे की रे तुझ्या वाचू काही येथले अडणार नाही. परंतु कीर्तीताईंनी स्वतः लिहिलेलं हे गाणं त्यांनी स्वतःच्या खड्या आवाजात म्हटलेलं होतं. पण आज जर जीत साहेबांचं जर त्यांनी पाहिलं असतं तर त्यांनी हे गाणं लिहिलंच नसतं असं मला वाटतं. कारण आज जीत साहेब नसते तर तो ओळख आज जगलाच नसता. त्याचा पुनर्जन्म आज त्यांनी केलेला आहे. त्याची जी मला वाटतं माहिती ते देतीलच. एका माणसासाठी किती करावं याला सुद्धा काही मर्यादा असतं. पण ते मर्यादेचं प्रचंड उल्लंघन करून प्रत्यक्ष कुबेर सुद्धा हात टेकला असता या ठिकाणी. एवढं कार्य करणारा एक कार्यकर्ता
परशुराम खोटकरने घडवला याचा मला अभिमान वाटतो. मला त्या ठिकाणी 2 शब्द बोलायला दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. भाव म्हणून संपूर्ण पेडण्याची काळजी अजित भाई आरोलकरांनी अजूनपर्यंत घेतलेली असा. ह्या निवडणुकीत सुद्धा युती असून सुद्धा आम्ही सगळ्यांनी पळयले की भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष ह्याची युती असून सुद्धा त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांक निवडून हाडपाक जे सहकार्य जे केला आणि म्हाका दिसता की त्याच्याच खातीर विजयाच्या रथार म्हाका दिसता की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पेडण्या मतदारसंघाचे बसपाक शकले. मोठो मोलाचो वाटो जो आसा हो जित भाई आरोलकराचो त्या विजया भितर आसा आणि हे कोणीच न्हयकारू शकना. कारण तेणे 2 दीस अथक परिश्रम आणि मेहनत फक्त एक युतीचो धर्म त्यांच्यानी पाळलो आणि त्याच्या खातीर त्यांच्यानी जे दीस रात मेहनत जी केली ती आता श्रेय कोणी घेऊ पण खरे श्रेय जर म्हाका तुम्ही विचारशात जाल्यार हांव बिंदास्तपणे सांगू शकता की ते फक्त जित आरोलकर भाई खातीर ते 100% भारतीय जनता पक्षाक पेडणे मतदारसंघात यश मेळपाक शकले. हांव फुडें वयतना विनंती करता आमच्यो नवनिर्वाचित जिल्हा पंचायत सदस्य अपक्ष म्हणून निवडून आयले आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाक त्यांच्यानी पाठिंबो दिला ते आमचे राधिका उदय पालयेकर यांचेकडे की त्यांच्यानी आपले विचार व्यक्त केले. सगळ्यात प्रथम मध्ये जिथं साष्टांग दंडवत की माझ्या ह्या मित्राचो हो सरकार घडून हाडलाय आणि हे सगळ्यांनी एकत्र केले म्हणून त्याच्याबद्दल परशुराम कोळकर म्हाका पटकन जर म्हाका स्ट्रोक जाल्लो आसा पण म्हाका बोलांक येना म्हाका तशें आवडना म्हणून 2 शब्दांनी बोलते म्हणून. आमी 7वी 8वी आमी वायकावंटान वांगडा शिकलो 9वी 10वी आता थोडासा सांगण्याची गोष्ट म्हणजे आम्ही पहिल्यापासून संघात जाऊ आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आणि मी संघात जायन म्हणून म्हाका आमचो धनी जो आसलो आमचो वायकाड हॉस्पिटलचो काय तुमकां नांव पडटा येना नाही कोण धनी आमचे वायकाड भाऊसाहेब देशमुख. तर तेणी म्हाका सांगता तूं संघात वचना का म्हणून. पण मी म्हटलं मी ना संघ कित्याक वचना का म्हाका काय सांग कारण सांग संघ काय करता हां. पण मी संघात सोडून कसोच जावचंय ना म्हणून म्हाका खूप त्रास येऊन लागलो आणि म्हाका शाळा सोडूची पडली. 9वी 10वी मी वास्को केली पण घरची परिस्थिती एकदम डेंजर. माझी आई हे नुसत्या घेऊन विकून राहिली माझी आई पैसून जाणारी त्यामुळे परिस्थिती एकदम डेंजर माझी. तरी पण मी परत मागीर 9वी 10वी सोडली परत मी 11वी परत आम्ही वांगडा येयलो. परशुराम कोळकर आम्ही इतके बरोबर आम्ही एकामेकाच्या घराकडे जाऊन त्याची आईने आमकां भाजी बिजी काढून करून दी चपाती काढून दी हे आम्ही खाऊ एकामेकाच्या तोंडात काढून खाऊ एकामेकाचे इतके आम्ही एकत्र असलो आम्ही. आणि मग जेव्हा तो इलेक्शनाक उभं रावलो तेव्हा मी आता मुंबईत मुंबईसून मुद्दाम त्याच्यासाठी मी मुंबईसून येयलाय त्याच्याकडे आणि त्याच्यासाठी आम्ही संबंध ह्या पेडण्या तालुक्यात इकडे भोवलो परशुराम कोळकराकडे आणि ताका निवडून हाडलो आणि सगळं आमकां आनंद जालो की आता पेडणे आमचो परशुराम कोळकर काय पेडण्यासाठी करून दाखयतलो म्हणून. पण राग धरू नका मी स्पष्टताच बोलते नेहमीपणे मी खोटं किंवा आयुष्यात किंवा बोलून नाही तरी पण त्याला 2 शब्द आता सांगूच नाही. मग परत तेव्हा दुसऱ्या वेळेला रावलो उभो त्यावेळेला आता जी ह्या थंय हॉस्पिटल ह्या हॉस्पिटल थंय पोलीस स्टेशन आताची बांधली आसा तिच्या अगोदरचा ऑफिस होता त्याचा आणि थंय उभो असलो. मग मी मुद्दाम परत मुंबईसून परत येयले आणि थंय ऑफिसात सगळे तिथे कार्यकर्ते बी सगळे असले आणि मग सांगा परशुराम आता जो येयलाय मी तो तुका पाडूच्यासाठी येयलाय काय सांगलाय का आता जो मी येयलाय तो तुका पाडूच्यासाठी 10 वर्ष तू पेडण्यात 5 वर्ष रावलाय काय करून दाखवले पेडण्यासाठी तू तो केले जाल्यार आमकां अभिमान दिसलो माझो आमचो तो हृदयातलो तो आमचो आणि जर काहीतरी जर केलं जाय असं म्हणून पण ते वाईट ठरवून ना माझी संगत त्यांनी सोडून ना राजकारणात आम्ही काय असो मला त्यांना सगळ्यांना खबर असं मी काय राजकारणात असेल तो पण आमची मैत्री मात्र ही कायम राहिली कायम राहिली. शीख झालो तेव्हा आम्ही सरी उठत त्याला बघून वगैरे जाय घराकडे त्याच्या वगैरे आणि इतक्या परिस्थितीत आम्ही वेगवेगळं होतो. पण आज तू त्याला परत जन्म त्याला नवीन दिले त्याला आणि सगळ्यांच्या समोर त्याला हाडलं त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. आणि तुझा करते काम खरोखरच सगळ्या लोकांना काटा पेडण्याचं काम की जित काय करतात आणि आमकां बघून आनंद दिसता की खरोखर असो आमदार जाऊन का म्हणून आमकां आमदार हो पैशावाला जावं की हो जावं असं नाही पण तू जे कार्यकर्ता आहे आणि तुझा सगळ्या लोक पेडण्यासाठी फक्त तुझ्या काम किंवा ह्याच्यासाठीच नाही पण हे पेडणे तालुक्यात सुद्धा तुझी धावान देते तू त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. असेच त्याची कायम दवर आणि तशी त्याची कामं तुझी करून घे. धन्यवाद तुका. धन्यवाद.